खूप भारी वाटतंय. ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. एकदम वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी विराज तुमचं सर्व स्वागत आहे यूट्यूब चॅनल ज्याचं नाव द गेम ऑफ ट्रॅव्हल. तर आज आपण जाणार आहे भिकरे वॉटरफॉलला. आत्ता वाजता सकाळचे 7. तर चला मग निघूया. असं वाटतं चादर पांघरली हिरवीगार, मस्त वाटतं ना. पाऊस पण पडतोय खूप. चालताना पण चिखल आहे, आरामशीर यायचं इथे. ते शेत आहे, पूर्ण भात लावला आहे त्या साईडला. आणि खूप आज बरं वाटतंय, कारण की आज ऊन एवढं मस्त आले ना. एकदम जास्त गरम नव्हतं, काय नव्हतं, फक्त ऊन आहे. मस्त सूर्य प्रकटला आहे, भारी वाटतंय. आणि ट्रेकला जाताना खूप दिवस खूप पाऊस पडतो, मग आम्ही बाहेर नव्हतो पडत. आज पाऊस पडत होता पण आम्ही बाहेर पडलो. येईल ऊन आणि नशिबाने ऊन पण आलं, तर खूप बरं वाटतं. इथे फुलं आहे, गौरीला आपण यूज करतो ना, तेवाले फुले खूप भारी वाटते बघायला. कलर पण एक नंबर आहे. हां, पावसाच्या इथे पण एक फुल आहे मोराचं. आणि अजून बॅकग्राऊंडला आवाज ऐकता ना मोराचा, खूप छान वाटतंय. मोर दिसला पाहिजे आज, खूप भारी वाटेल. मस्त वाटतं पूर्ण शेत हिरवगार, भारी वाटते. बाजूला नदी आहे, वाहते त्या साईडला पाहू शकतो इथे. आणि इथे हां, आणि ती गौरीची फुलं सगळीकडे देत या इथे. इथे पण एक फुल आहे, पाहू शकता इथे. भारी वाटतं, पाण्याचा आवाज साईडला आणि एकदम शांतता. आणि मोराचा पण आवाज येत होता मगाशी, आता बघू येतोय का मोराचा आवाज. खूप भारी वाटतं. खूप सारी फुलं येते, गौरीची फुलं खूप सारी येते. पक्षी, हमिंगबर्ड एक्चुअली ब्लैक ड्रॉन्गो आता शिकाले खाली म्हणून वरतून चाललोय.
मला वाटलं आज खूप पाऊस पडेल म्हणून मी रेनकोट घातलेला, पण पाऊस पडतोय, रिमझिम पडतोय, पण त्यामुळे ऊन पण येते ना, त्यामुळे पुन्हा आता गरम गरम होते, खूप घाम सुटला. पण एक्साइटमेंट खूप आहे वरती जायची, वॉटरफॉलवरती त्या म्हणून. आणि ते वॉटर पाणी वाहते पूर्ण धबधब्याचं, त्या दिसत नाही, थोडं पुढे जाऊन बघू आपण दिसते का. वॉटरफॉल इथे इथे माकड आहे, लाईट लाईन आहे. माझ्या वॉटरफॉल छोटासा खूप भारी वाटतं. अजून इथे मोठा पण वॉटरफॉल आहे. हा भारी वाटतं. आपल्याला एकदम वरच्याला जायचं आहे, जाऊ इथे. फक्त मित्रांनो प्लीज इथे येताना कचरा करू नका. इथे बघू पॅकेट बिकेट खूप आहे तिथे. पाण्याच्या बाटल्या पण आहेत, भरल्या पीत नाही, बरोबर घेऊन जातात त्या. जे कोणी करतं त्यांना पण सांगतोय मी. बघू शकता केवढं आहे ते सगळीकडे. हे सरळ दगडे कातळ आहे, हे आसेवाले आहेत चढायला, परफेक्ट पाय द्यायला सगळं. खूप भारी वाटतंय. ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे, एकदम वाटतंय. मस्त वातावरण चांगलं होतं. पाऊस आला जोरात, छत्री काढायला लागली मला. हे बघा खूप भारी वाटतं. आता गेला आहे ते रोप बांधायला. इथून आम्ही खाली रॅपलिंग करणार आहे, त्याच्या खाली जाणार आहे. आणि समोरचा व्ह्यू बघू शकता, पूर्ण भिवपुरी आहे ते. सगळं बुळबुळ ते, पण मी इथे आरामशीरच चालतो आहे. आणि का एकदा सीन झालेला खूप मोठा माझ्याबरोबर, पडलेलं ते व्हिडिओ नसे पाहिली तर आय बटनवर दिले, नक्की पहा ती. आणि इथे हा अक्षय पण हे करतो, रोप लावतोय.
इथे सांगत आहे वॉटरफॉल रॅपलिंग कशी काय करायची ते आणि कसं उतरायचं ते. जैसे आप धीरे धीरे पीछे जाओगे आपको राइट वाला रोप को लूज करते माथेरान येथे रोज मित्राला पाणी घेऊन मी. अरे तर मित्रांनो आता मी चाललो आहे पाणी आणायला. ह्याच्यातून चहाचा मग आहे तर पाणी भेटेल. वॉटरफॉलचंच पाणी भरतो आता. तर पाणी पाहिजे. रस्ता कुठे जायला याच्यावरती इथून रस्ता आहे तर बुळबुळीत आहे. पडलो ना जोरात लागेल. हा रेन फॉरेस्ट. पोचलो. आता इथून खाली उतरतो मी. इथून वाट आहे छोटीशी पायवाट. इथेच पाणी भरतो समोर ह्याच्या. पाणी इतकं स्वच्छ आणि गोड आहे ना. खूप छान आहे पाणी आहे. इकडून पाणी भरलं मी आता चाललो परत. बघू शकतो सगळे त्याच्या वॉटरफॉलवरती त्या इथे सगळे जायचे. मी पण करणार आहे थोड्याच वेळात. बघू करू आपण वॉटरफॉल रॅपलिंगला.
मित्रांनो आता आलो, रॅपिंग केली, खूप भारी वाटलं. इथे लागलं पण माझ्या हाताला थोडंसं, घास पडलं जास्ती काय नाही, पाण्याच्या फ्लोमध्ये एकदम गेलो ना म्हणून. काय नाही, गावी भारी होतं, एक नंबर. मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय गाईज.